तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे र. हे गीत मनोज राजा गोसावी यांनी लिहिलं आहे. ते गीत त्यांनी आणि कडूबाई खरात यांनी गायलं आहे. या गाण्याच्या ओळीप्रमाणे भाकरीवर बाबासाहेबांची छबी रेखाटण्याचा प्रयत्न पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील शेतीमित्र डॉक्टर संदीप डाकवे यांनी केला आहे. यापूर्वी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शब्दचित्र, स्केच, रांगोळी, रंगीबेरंगी कागदाचे तुकडे, संविधान उद्देशिका, पेन्सिल, कलिंगड इत्यादी प्रकारात चित्र साकारली आहेत. नाविन्यपूर्ण चित्र तयार करण्याचा डॉक्टर डाकवे यांचा हातखंडा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून डॉक्टर संदीप डाकवे यांनी त्यांच्या कर्तृत्वाला सलाम केला आहे. या चित्राची सर्वत्र प्रशंसा होत आहे.